सर्वांना नमस्कार. आपण काही दिवसापूर्वी एक स्केच सिरीज सुरू केली पहा. त्यातलंच हे स्केच आहे. एक वारकऱ्याचं स्केच आहे आणि ते आपण आज पेनद्वारे करणार आहोत. आजचा एपिसोड थोडा विशेष असा आहे की हा जो 3 रुपयाचा बॉल पेन आहे ब्लॅक, याने आपण डायरेक्ट स्केच करणार आहोत. पेन्सिलचा यूज करणार नाहीत. पाहू कसं होतंय, कसं जमतंय. नक्की तुम्हाला आवडेल असा प्रयत्न असेल. तुम्हाला आवडलं तर लाईक करा आणि कमेंटही करा. चला सुरुवात करूया. या पद्धतीचं माझं स्केच बुक मी घेतलंय. आपण एक स्टार्ट करूया. आता येथे मी सुरुवातीच्या रेखाटनासाठी पेन्सिल वापरत नाही तर पेन वापरतो आणि तो पण असा अलगद हलक्या हाताने ते रफ स्केच मी करून घेतोय. आर्ट मास्टर गोरे आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हे चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझी जी पुस्तके आहेत ती चित्रकला शिकणाऱ्यासाठी अत्यंत उपयोगाची आहेत. आता पहा, चेहऱ्यासाठी मी एक बेस तयार केलाय. त्याची मिडल लाईन, त्यानंतर डोळ्यांच्या रेषा, नाकांच्या रेषा, ओठांच्या रेषा, त्याचबरोबर जो शर्ट आहे त्याच्या कॉलरच्या रेषा एकदम हलक्या हाताने फिकट लाईनमध्ये त्या मी काढलेल्या आहेत. आणि ते एक माझं प्लॅनिंग आहे पहा. जे मला चित्र काढायचं आहे त्यात ते चित्र प्रपोर्शनमध्ये येण्यासाठी मी तो प्लॅन केलेला आहे पहा. आता प्रत्येक चित्रकाराची किंवा चित्र काढणाऱ्याचे टेक्निक वेगवेगळे असते. मी या पद्धतीचा उपयोग नेहमी करत असतो आणि जनरली बरेचसे चित्र काढणारे याच पद्धतीचा उपयोग करतात. एक त्या फिगरचं बेसिक प्रपोर्शन आपल्याला मिळाल्यानंतर आपण त्यातले डिटेल्स सुरू करणार आहोत. आता इथे कंपोजिशनला पण फार महत्त्व असतं पहा. आता समोर जो फोटो आहे तो फोटो आमचे अक्षरमित्र अमित बोरकडे सरांनी वारीमध्ये घेतलेला आहे. फार सुंदर फोटो आहे. त्यांची फोटोग्राफी, त्यांचं कॅलिग्राफी देखील अत्यंत सुंदर आहे. आता या फोटोमधले काही जे ऑब्जेक्ट आहेत ते मी ड्रॉप केलेत पहा. आणि एक असं कंपोज करण्याचा प्रयत्न केलाय पहा आणि ते छान कंपोज झालंय पहा. आणि आता एक बेस ड्रॉइंगचा मिळाल्यानंतर त्यातले जे डिटेल्स आहेत ते पण फार इतके डिटेल्स करायचे नाहीत, कारण की रॅपिड स्केच आहे. हे कमी वेळेमध्ये आपल्याला करायचं आहे. जस्ट एक प्रॅक्टिस म्हणून आपण हे करतोय. त्यामुळे जितकं आपल्याला फास्ट हे करता येईल, काढता येईल तितकं ते काढावं. ते काढत असताना आपल्याला स्टडी करायचं आहे त्याचं प्रपोर्शन, त्यांच्या प्रत्येक व्यक्तींची डोळ्यांची, नाकांची, ओठांची, चेहऱ्याची, तर पूर्ण शरीर रचनेची जी ठेवण असते, एक मांडणी असते, रचना असते, ती वेगळी असते. म्हणजेच हा जो स्टडी आहे तो तुम्हाला प्रत्येक माणसामध्ये जे वेगळेपण असतं त्याचा अभ्यास करण्यासाठी उपयोगाचा पडणार आहे. अशा पद्धतीने पहा, डोळ्यांची रचना मी कशी इथे रेखाटलेली आहे. जिथून तुम्हाला सुरुवात करावीशी वाटते तिथून तुम्ही सुरुवात करावी. मी डोळ्यापासून सुरुवात केली आणि नंतर टप्प्याटप्प्याने ते मी पूर्ण करणार आहे. आपण ही जी स्केच सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे जे वारकरी आहेत, वेगवेगळ्या पोजेसमध्ये बसलेले लोक आहेत, ते आपण स्केच करणार आहोत. पूर्ण व्यक्ती देखील स्केच करणार आहोत. बसलेली व्यक्ती, उभी व्यक्ती, झोपलेली व्यक्ती,
आता तुम्ही पाहिलं असेल पहिल्या स्केचमध्ये आणि ह्या दुसऱ्या तिसऱ्या स्केचमध्ये आपण जो व्ह्यू घेतला त्या व्यक्तीचा, तो फ्रंट व्ह्यू घेतला समोरून चेहरा, समोरून दिसणारा व्यक्ती काढतो. आता आपण एक बाजूने दिसणारी जी चेहऱ्याची किंवा त्या माणसाची पोज आहे ती आपण पुढच्या एपिसोडमध्ये काढणार आहोत. कारण की काही लोकांना समोरून दिसणारे चेहरे काढायला सोपं जातं परंतु काही लोकांना बाजूने चेहरे कसे काढायचे ते जरा कठीण जातं, कारण त्याची जास्त ते प्रॅक्टिस करत नाहीत. तेव्हा आपण सगळ्या प्रकारचे जे पोजेस आहेत, ह्युमन पोजेस, ते काढण्याचं मी तुम्हाला कसं काढतात ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी देखील याच्यामध्ये इतका परफेक्ट नाही, पण माझा प्रयत्न आहे की विद्यार्थ्यांसाठी जे नवोदित चित्रकार आहेत, नव्याने चित्रकला विषय त्यांना शिकायचा आहे, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना ऊर्जा प्रेरणा मिळावी, हा उद्देश आहे. आणि यातून माझा देखील सराव होत असतो प्रॅक्टिस होत असते. कारण की चित्रकाराने डेली एक तरी स्केच केलं पाहिजे ते लाईव्ह असो किंवा फोटोवर नसतो. लाईव्ह स्केचेसचा पण सराव करा. समोर घरामध्ये एखादी व्यक्ती बसलेली असेल तर 5 ते 10 मिनिटामध्ये त्या व्यक्तीचं रॅपिड स्केच, शीघ्र रेखाटन करण्याचा प्रयत्न करा. त्या पद्धतीने नाकाची रचना आणि ज्या शॅडो आहेत हे 2 डायमेन्शनल 3 डायमेन्शनल 2 डायमेन्शनल ज्यावेळेस आपण चित्र रेखाटतो चित्र हे 2 डायमेन्शनलच असतं. द्विमित भास त्या चित्रातून आपल्याला दिसत असतो त्यावेळेस आपल्याला इथे 2 डायमेन्शनल इफेक्ट देण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये शेड लाईट दाखवावे लागतात म्हणजे प्रकाश आणि सावल्या यांचा तिथे चित्रामध्ये समावेश केल्यानंतर ते चित्र असं 2 डायमेन्शनल आपल्याला भासतं. आता इथे मी शेड लाईटसाठी काही लाईन्स घेतोय काही तिरप्या रेषा घेतल्यात, काही उभ्या रेषा घेतल्यात आणि काही अशा कर्व म्हणजे वक्र रेषा पण घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला सुटेबल होईल अशा त्या रेषा शेडिंगसाठी घ्यायच्या आहेत आणि त्याला छान असं शेड लाईटमध्ये काढायचं आहे. कमी शेड लाईटमध्ये देखील आपण फक्त लाईनिंगमध्ये काही पुढचे स्केचेस तुम्हाला करून दाखवेल मी. तुम्ही देखील कमेंटमध्ये तुम्हाला अजून कशा प्रकारचे स्केचेस हवेत ते मला जरूर कमेंट करून कळवा. आज आपण इथे फक्त 3 रुपयाचा बॉल पेन घेतला ब्लॅक कलरचा आणि त्यामध्ये स्केच करतो. फार सुंदर चालतोय तो. त्याचं जे मला फिलिंग मिळतंय, प्रत्येक लाईन मी काढतोय त्यावेळेस मला त्याची एक फिलिंग मिळतंय ते खूप छान मिळतंय. तो अनुभव तुम्ही पण घ्या. आता पुढचं जे स्केच आपण करूया, हेच स्केच मला फाउंट इंक पेन मध्ये करायचं होतं, पण तो फाउंट इंक पेन माझा बऱ्याच दिवसापासून बंद असल्यामुळे तो व्यवस्थित चालेना. त्यामुळे नवीन पेन मी एक मागवला. तो आल्यानंतर आपण फाउंटन इंक मध्ये स्केच करूया. आणि एक स्केच मी तुम्हाला असं करून दाखवणार आहे की डायरेक्ट वॉटर कलर ब्रशने, तिथे आपण पेन्सिलने स्केच करणार नाही, तर डायरेक्ट ब्रशने काम सुरू करणार. आणि हे असे तुम्ही प्रयोग करायचे आहेत. आणि त्यातून काय होणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे बिगिनर्स आहात तुमचं त्यातून डेअरिंग वाढणार आहे, म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि तुम्ही असे प्रयोग करायला घाबरणार नाही. त्यामुळे भिवू नका. काय होईल, पेपर खराब होईल, मेहनत वाया जाईल, पण त्यातूनच तुम्ही शिकणार आहात. म्हणजे हे असे रफ स्केचेस तुम्ही जर करत, रॅपिड स्केचेस जर जास्त केले, तुम्ही करत राहिलात, तर
तुमचं ड्रॉइंग परफेक्ट होणार आहे. आणि किती मोठा आर्टिस्ट असला त्याकडून देखील चुका होतात. बरेचसे पेंटिंग, बरेचसे स्केचेस फेल जातात, चुकतात, आणि जो करतो तो चुकत असतो. त्यामुळे नाराज व्हायचं नाही. काम करत राहा, वर्क करत राहा. मोठमोठे जे आर्टिस्ट आहेत त्यांचे काम पाहत राहा. तुमच्या काही शंका असतील तर कोणालाही विचारा, तिथे लाजू नका. म्हणजे तुमचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर मिळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हे असं स्केच किंवा असं काम केव्हा जमेल, तर खूप प्रॅक्टिस करावी लागेल, तेव्हा जमेल. तुम्ही आत्ता काम सुरू केलंय, थोडीफार प्रॅक्टिस केली, नाही जमणार. तुम्हाला वर्ष, 2 वर्ष त्यासाठी द्यावी लागतील, तेव्हा कुठे बऱ्यापैकी काम जमेल. त्यामुळे काम करत राहा. अतिशय सुंदर असे वेगवेगळे बरेचसे स्केचेस मी केलेत, पण मला तिथे शूट करता आले नाही, त्यामुळे तुम्हाला ते मी शेअर करू शकत नाही. सगळे शूट करावेत असं काही नाही. तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. तुम्हाला जिथे वेळ मिळेल, ऑफिसमध्ये, शाळेमध्ये, किंवा तुम्ही प्रवासामध्ये आहात, तुम्हाला सुट्टी आहे, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस ते स्केच करत राहा. स्केचबुक आपलं सोबतच ठेवा. आणि बऱ्याचशा ठिकाणी लाईव्ह स्केच करा. आता आपण फक्त ह्युमन फिगर्स यावरच काम करणार नाही, तर आपण वेगवेगळे जे प्राणी असतात पहा, कुत्रे असतात, शेळे असतात, मेंढ्या असतात, गाय, बैल, किंवा वेगवेगळ्या गावामध्ये गाड्या वगैरे, घरे असतात, त्यांचे पण आपण स्केच करणार आहोत. तुम्हाला जे समोर दिसेल, चांगलं वाटेल, तुम्हाला तुमच्या मनाला वाटेल की हे केलं पाहिजे, तर ते करा. आता इथे पहा, हा जो फेटा आहे पहा, त्या फेट्यामध्ये भरपूर फोल्ड आहेत. आणि ते एक चॅलेंज असतं पहा. कंटाळवाणं जरी असलं तरी ते चॅलेंज घ्या. आणि एकदम तुम्हाला जितकं त्यामध्ये जीव ओतता येईल तितका जीव ओतून ते रिअलिस्टिक किंवा डिटेलमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आणि ती तुमच्या हाताला सवय लागून जाईल पहा. आणि ते काम तुमचं असं एकदम रिअलिस्टिक आणि जिवंत वाटेल. आता इथे कंपोजिशन करत असताना पहा, मी काय केलंय, तो जो चेहरा आहे त्याला हायलाईट केलंय, आणि बाकीचं जे ऑब्जेक्ट आहेत ते थोडे असे ड्रॉप केलेत पहा. त्याला असं सेकंड असं महत्त्व दिलंय पहा. आणि फर्स्ट महत्त्व कशाला दिलंय, त्या चेहऱ्याला दिलंय पहा. आणि त्याच्यामध्ये काम कमी केलं एकदम. आता ती जी विणा आहे, एकदम विणामधलं जे डिझाईन वगैरे आहे, एवढं डिझाईन आहे पहा, ते दाखवलेलं नाही. आणि एकदम सिम्पलमध्ये ते स्केच केलेलं आहे पहा. इथे कुठेही मी जॉमेट्रिकल इन्स्ट्रुमेंट म्हणजेच पट्टी, कंपास इथे वापरलेलं नाही. तर फ्री हँड काम करायचं. तुमचा हात जर तुम्हाला तयार करायचा असेल, तुमच्या रेषेवर जर कमांड मिळवायची असेल, त्या पेन्सिलवर, पेनवर, हातावर जर कमांड मिळवायची असेल, तर तुम्हाला हे फ्री हँड ड्रॉइंग करणं महत्त्वाचं आहे. आता एखादा मुलगा किंवा एखादा नवोदित विद्यार्थी यामध्ये काम करतोय, तर त्याला जे विषय कठीण जातात त्याचा सराव जास्त करायचा आहे. समजा काहींना डोळे जमत नाहीत, नाक जमत नाही काढायला, चेहरा, मग त्याची प्रॅक्टिस जास्त करा. आता जनरली बऱ्याचशा लोकांना हाताच्या ज्या पोजेस असतात पहा, पायाच्या, हाताच्या पोजेस ज्या असतात ते काढणं कठीण जातं. ते कधी सोपं होणार प्रॅक्टिस. त्यातले मी काही सोपे टेक्निक पण पुढे सांगणार आहे. हाताला हात काढण्यासाठी, हाताचा पंजा, पायाचा पंजा काढण्यासाठी कसा तो काढला पाहिजे याची काही टेक्निक पुढे मी शेअर करेल टप्प्याटप्प्याने. कारण की माझं जे एलिमेंटरी, इंटरमिजिएटचे जे विद्यार्थी आहेत, त्यानंतर फाईन आर्टचे एंट्रन्स एक्झाम देणारे जे विद्यार्थी आहेत, किंवा फाईन आर्टचे जे वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये आर्ट टीचर डिप्लोमा आहे, आर्ट मास्टर आहे,
फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर फर्स्ट इयर अप्लाइड आर्ट आहे, फर्स्ट इयर पेंटिंग आहे, टेक्स्टाईल्स आहे. या मुलांना उपयोगी पडणारे मी काही असाइनमेंट किंवा काही ड्रॉइंगचे पेंटिंगचे ट्युटोरियल्स माझ्या चॅनलवर मी अपलोड करत असतो आणि त्याला पण भरपूर मला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे मला जसा वेळ मिळेल तसं मी ते तुम्हाला शेअर करणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने हात पायांची रचना कशी रेखाटायची ते पण आपण काढणार आहोत. पहा, आपण ही विणा जी आहे ती एकदम काय केली, ड्रॉप करून टाकली पहा आणि डायरेक्ट हातावर काय केलंय, चांगलं काम केलंय, बऱ्यापैकी काम केलं. इतकं पण डिटेल केलेलं नाही, कारण की रॅपिड स्केच आहे. तुम्ही जर डिटेल करत बसले तुम्हाला दिवस लागेल, त्यामुळे भरपूर वेळ लागेल. कमी वेळेमध्ये तुम्हाला किती प्रपोर्शनमध्ये आणि त्याच्यामध्ये किती लाईकनेस आणता येईल याकडे आपण लक्ष द्यायचं. आणि या पद्धतीने आपण चेहऱ्यावर काम केलंय आणि खाली हातावर काम केलं आणि ते एक छत्री त्यांनी धरलेली पहा बगलेमध्ये, ती छत्रीचा एक खालचा भाग मी दाखवलेला आहे, तुम्हाला तिथे दिसत असेल पहा. म्हणजे असं ते कंपोज केलंय पहा. मध्ये ते एकदम ड्रॉप करून टाकलं, प्लेन ठेवलंय, थोडं काम केलं त्याच्यावर आणि खाली आता पहा मी साईन करतोय माझी. अशा प्रकारे ते पूर्ण आपण केलेलं आहे. अशा पद्धतीने हे पेन स्केच आपण पूर्ण केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन स्केचसह. थँक्यू.